नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत आमचे घर। चित्राऐवजी शब्द वापरून वाक्य तयार कर, लिही आणि वाच। आपणाला या वाक्यामध्ये काय दिलेले आहे, ही चित्र दिलेली आहेत, ही काय आहे, चित्र दिलेली आहेत। मग त्या चित्राऐवजी आपणाला शब्द घालायचा आहे आणि ते वाक्य काय करायचं आहे, पूर्ण करायचे आहे। तर पहिल्या चित्रामध्ये काय दिसत आहे, घर आहे। दुसऱ्या चित्रामध्ये काय दिसत आहे, हा कम्प्युटर आहे, म्हणजे संगणक आहे। त्यानंतर खाली चित्रात काय दिसते, सायकल दिसत आहे, औषध आणि गोळ्या दिसत आहे। त्यानंतर पुढील चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे, फूल दिसत आहे। कशाचे फूल आहे हे जर आपल्याला समजत नसले तर हे वाक्य वापरायचे। हे आता हे फुलाचं नाव माहीत नाही तुम्हाला, समजा जे फूल आहे बाबा सणादिवशी झेंडूचे दारावर तोरण लावतात। मग इथे काय स्पष्ट दिलेलं आहे, झेंडूचे। मग हे फूल कशाचे असेल, झेंडूचे। मग ह्या ठिकाणी काय दिले आहे, हे झेंडूचे फूल आहे। आणि हे काय आहे, या दुसऱ्या चित्रामध्ये तोरण आहे। त्यानंतर खालील चित्रामध्ये कशाचे चित्र दिसत आहे, खालील वाक्यामध्ये हे जे चित्र दिसत आहे ते आहे दाराचे। त्याला आपण दरवाजा किंवा दार असे दोन्ही शब्द वापरू शकतो। त्यानंतर समोरील वाक्यामध्ये हे चित्र कशाचे आहे, स्कूल बॅग आहे, आपण मराठीमध्ये त्याला दप्तरसुद्धा म्हणतो। त्यानंतर पुढील चित्रामध्ये काय दिसते, या वाक्यामध्ये ही दोन चित्रे दिसत आहेत। पहिलं काय आहे, जेवणाची ताटे वाढलेली दिसतात। आणि दुसऱ्या चित्रात काय दिसत आहेत, ही दोन मुले जेवताना दिसत आहेत। पुढील वाक्यामध्ये कोणते चित्र आहे, हे ढगाचं चित्र आहे, काळे ढग आलेले दिसतात। आणि हा काय आहे, मोर आहे। त्यासमोरील वाक्यामध्ये कोणतं चित्र दिसत आहेत, हे ऊसाचं आहे चित्र। आणि हा जो चित्र आहे हे ते कोणत्या फळाचे आहे, फणस। वरून काटेरी आणि आतून गोड गोड घरी असणारं फळ कोणतं असतं, फणस। त्यानंतर पुढील वाक्यामध्ये जे चित्र दिसत आहे ते कशाचे आहे, ही भाजीची पेंडी दिसत आहे। पुढच्या वाक्यामध्ये एक पंती दिसत आहे आणि एक कागदाची होडी दिसत आहे। आणि पुढच्या वाक्यामध्ये आकाशात काय दिसत आहेत, पक्षी उडताना दिसतात, किंवा आपण पक्ष्यांचे थवे उडतात असे सुद्धा म्हणू शकतो। आता आपण काय करायचं आहे, चित्राऐवजी शब्द वापरून वाक्य तयार कर, लिही आणि वाच। आता आपण हे वाक्य वाचूया आणि लिहूया। पहिल्या याच्यात काय आहे, हे आमचे घर। घरात आई बाबा दादा आजी आजोबा व मी राहते। त्यानंतर दुसरं वाक्य आहे, दुसरं वाक्य चित्राऐवजी शब्द घालून कसे लिहायचे, आई घरी संगणकवर काम करते। चित्र कशाचे आहे, संगणक। मग तो शब्द लिहायचा आणि वाक्य खाली लिहायचं आहे। त्यानंतर मी सायकल चालवते, आजोबासाठी औषध गोळ्या आणते। त्यानंतर पुढील वाक्य काय होते, हे झेंडूचे फूल आहे, बाबा सणादिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात। आता पाचव्या वाक्यामध्ये चित्राऐवजी शब्द घालून कसे वाक्य तयार होईल, दादा दारासमोर रांगोळी काढतो, मी मदत करते, किंवा दादा दारासमोर किंवा दरवाजासमोर, दार किंवा दरवाजा दोन्ही शब्द तुम्ही वापरू शकता। त्यानंतर सहाव्या वाक्यामध्ये काय होते, ही माझी बॅग आहे, बॅगेत वही पेन आहे। त्यानंतर सातव्या चित्रात काय दिसत आहे, ताटे मांडलेले दिसत आहेत आणि दोघे जेवताना दिसत आहे। मग वाक्य कसं होईल, दादाने ताटे मांडली, दोघे इथे जेवत बसलो।
त्यानंतर पुढे, दादाने पाहिले आकाशात ढग आले आहे, टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला। त्यानंतर नवव्या वाक्यामध्ये काय होतंय, उसापासून साखर तयार होते, ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो। त्यानंतर पुढील वाक्य 10 नंबरच्या वाक्यात, आई भाकरी करते, शेजारची छाया भाजी निवडायला मदत करते। 11 नंबरचे वाक्य कसे तयार करायचे, शेजारची समीक्षा मातीची पंक्ती तयार करते किंवा मातीचे दिवे, शेजारची समीक्षा मातीची पंक्ती किंवा दिवे तयार करते, अनिता कागदाची होडी तयार करते। 12 नंबरचे वाक्य कसे होईल, सायंकाळी आकाशात पक्षी ऑब्लिक पक्षांचे थवे उडतात, आपण दोन्ही प्रकारे म्हणू शकतो, सायंकाळी आकाशात पक्षी किंवा पक्षांचे थवे उडतात, मी आणि दादा पाहत राहतो। ही झाली वाक्य तयार करून। वरील चित्रांसाठी असलेले शब्द सांगा। आता कोणते शब्द सांगायचे काय विचारलं आहे आपल्याला, ही जी चित्र आहेत घर त्यासाठी कसे शब्द वापरायचा, हे चित्र आहे 2 नंबरच्या वाक्यात काय आहे कम्प्युटर, सो त्यासाठी कोणता वापरायचा संगणक, हे जे चित्र आपल्याला दिली आहे त्याऐवजी आपल्याला काय सांगायचे आहे, शब्द सांगायचे आहेत, ते आपण पूर्ण केलेलं आहे। त्यानंतर खाली काय दिलेलं आहे, ऐक म्हण। आता शेवटच्या अक्षराची गंमत, आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे, शेवटच्या अक्षराची गंमत पाहायची आहे। हाताचे शेवटचे बोट, आता इथे आपल्याला हात दाखवला आहे, बाकीची बोटे कशी आहेत, ही बोटे अस्पष्ट दाखवली आहेत, आणि ही करंगळी जी आहे ती डार्क दाखवली आहे, म्हणजे हाताचे शेवटचे बोट कोणते, करंगळी। त्यानंतर पुरण घालून करतात ती काय असते, पुरणपोळी। पुरणपोळी कशी तयार करतात, हरभरा डाळ आणि गूळ मिक्स करून पुरण घालून त्याचे पुरण करून जी पोळी तयार केली जाते त्याला काय म्हणतात, पुरणपोळी। त्यानंतर फुलाचा भाग, आता या ठिकाणी आपल्याला चित्रात पण दाखवलं आहे, हे फूल आहे, याचा एक भाग म्हणजे एक छोटी पाकळी, फुलाचा भाग म्हणजे काय, पाकळी। न उमललेलं फूल त्याला काय आपण म्हणतो, कळी। एका हाताने वाजत नाही ती, तुम्ही आता हवेत एक हात मारून पाहायचा, टाळी वाजते का, नाही। या ठिकाणी आपल्याला चित्रात दाखवले, एक हात दाखवला आहे आणि दुसरा अदृश्य आहे हात, म्हणजे एका हाताने वाजत नाही ती काय असते, टाळी। लाकडे बांधून, लाकडे एकत्र बांधून केलेली असते ती काय असते, मोळी। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा। शेवटच्या अक्षराची गंमत, आपल्याला या ठिकाणी काय दिसली बरं, प्रत्येक ठिकाणी ळी ळी हा शेवटचं जे अक्षर आहे, ळी, करंगळी, पुरणपोळी, पाकळी, कळी, टाळी, मोळी, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ही ळी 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 हे प्रत्येक ठिकाणी ळी आले शेवटी, म्हणून ही काय झाली, शेवटच्या अक्षरांची गंमत झाली।